आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एवढं एक नातं आहे बघा, जे नातं निस्वार्थ प्रेम करतात, निस्वार्थ प्रेम. आई, एकच नातं एवढं. आईशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. तिची प्रीती असते लाभाशिवाय. तिच्या प्रेमात स्वार्थ नसतो कुठला. ती जगतेच केवळ बाळासाठी, ती जगतेच केवळ लेकरासाठी. तिचं जगणं रे, कुणी कवी लिहितो, ती जगते अशी फुले आहेत तुमच्यासाठी, काटे घेईन मी, सुंदर वाट तुमच्यासाठी, आडमार्गाने येईन मी, प्रकाश सारा तुमच्यासाठी, अंधारातही चालेन मी, सागर सारा तुमच्यासाठी, फक्त किनारा होईन मी. जगते ती अशी आई. आई आहे ना, तिचं जगणं लेकरासाठी. ती जगते अशी एखाद्या अंगणात रांगोळी जशी विखुरून पडावी ना, रांगोळीकडे बघा हो, ती स्वतः विखुरून पडते, पण जिथं विखुरून पडते त्या अंगणाला सुद्धा सौंदर्य देते रांगोळी. आई त्या रांगोळी सारखी असते बघा. आई असते समयी सारखी, रात्रभर जळत राहते, पण त्या घराला प्रकाश देते. स्वतः जळत असते, स्वतः जळत असते, घर प्रकाशित ठेवण्यासाठी. कोण कवी आहे त्याचं नाव ठाऊक नाही बघा मला, पण तो एक सुंदर घटना लिहितो. पूर्वी अभ्यास करताना मी माझ्या आईला म्हणायचो, आई समयीची वात मोठी कर ग, मला अभ्यास करायला दिसत नाही. आणि माझे बाबा म्हणायचे, ए अगं कळतं का नाही तुला, त्या समयीची वात लहान कर, मला झोप येत नाही. तो लिहितो, मी म्हणायचो, आई अगं समयीची वात मोठी कर ना ग, मला वाचायला दिसत नाही. आणि माझे वडील म्हणायचे, ए अगं कळतंय की नाही तुला, समयीची वात लहान कर, मला झोप येत नाही. आणि तो लिहितो, माझी आई मात्र रात्रभर समयीची वात मोठी करण्यात, लहान करण्यात, मोठी करण्यात, लहान करण्यात जागत असायची. रात्रभर रात्रभर जागायची आमच्यासाठी. आई, आई रे, हे सुद्धा सांगण्याची गरज आहे. एवढं एक नातं आहे तोपर्यंत विसरू नका रे, आहे तोपर्यंत त्याचं मूल्य ओळखा. ती गेल्यानंतर गोड जेवणाच्या लाखाच्या पंगती घालण्यात काही अर्थ नाही. दिवसाचा नैवेद्य नाही दाखवलात ना चालेल, आहे तोपर्यंत लक्ष द्या गड्या, आहे तोपर्यंत लक्ष द्या. सतीला आई मात्र भेटली, कडकडून भेटली. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही ग. अनमोल जन्म दिला गाय तुझे उत्तर फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उत्तर फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उत्तर फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उत्तर फिटणार नाही. आमचा चेहरा सुद्धा जेव्हा बघितला नव्हता तेव्हापासून प्रेम करणार एकच नातं आई. आमचा चेहराही बघितला नव्हता तिनं. बाळ पोटात असतं त्यावेळेला चेहरा दिसत नाही, तरी सुद्धा तिचं प्रेम सुरू असतं. माझं बाळ, माझं बाळ. चेहराही पाहिला नव्हता रे, तेव्हापासून प्रेम. आई सतीच्या मनाची अवस्था आहे. आईनं स्वागत केलंय, आईनं केलेलं स्वागत सतीनं स्वीकारलं. आईनं समजूत काढली. सती यज्ञस्थळी आली आणि बघू लागली, मंडळी यज्ञाच्या ठिकाणी शिवजींचा भाग ठेवलेला नाहीये.
कोणताही यज्ञ आरंभ केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा भाग त्या ठिकाणी ठेवावा लागतो, तर तो यज्ञ सफल होतो असं म्हणतात. सतीच्या लक्षात आलं, माझ्या स्वामींचा भाग या ठिकाणी नाही. स्वामींचा भाग नाही, स्वतःचा अपमान सहन केला, पण पतीचा अपमान सहन झाला नाही. माझा अपमान केलेला चालेल, पण माझ्या स्वामीचा अपमान. सती यज्ञस्थळी जे लोक आहेत, जे ऋषीमुनी आहेत, त्यांच्याकडे पाहून म्हणाली, हे सभास्थळी उपस्थित सज्जनांनो, ऐका, मला जे म्हणायचंय की आता मला तुम्हाला सांगावं लागेल. मी या ठिकाणी खेदाने नमूद करू इच्छिते, हा यज्ञ कधी सफल होणार नाही. ज्या ठिकाणी भगवान शिवजींचा भाग ठेवला गेलेला नाही, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अपमान करण्याचा हेतू ठेवून जर हा यज्ञ आरंभ केलेला असेल, तर हा यज्ञ कधी सफल होणार नाही. आणि माझा हा देह या पित्यापासून निर्माण झालाय ना, या पित्यापासून निर्माण झालाय, तर माझा हा देह आता मी ठेवणार नाही. माझा देह आता मी लगेच या यज्ञकुंडात समर्पित करते आहे. सतीनं हात जोडले, भगवंताची प्रार्थना केली, हे देवराया, जन्मोजन्मी मला शिव पती स्वरूपाने मिळू दे. माझी प्रीत शिवजींच्या चरणी आहे. जन्मोजन्मी शिवच मला पती स्वरूपाने मिळावा. भगवंताची प्रार्थना झाली आणि सती सर्वांकडे बघत बघत यज्ञकुंडात उडी घेतली झाली. सतीनं आपला देह यज्ञकुंडात समर्पित केला. यज्ञकुंडात सतीची उडी घेतलेली पाहिली होती. शिवजींच्या गणाने शिवजींचे गण धावले. यज्ञ विध्वंस सुरू झाला. शिवजींपर्यंत बातमी पोहोचली. रुद्र प्रगटले. यज्ञाची दुर्गती झाली. यज्ञ नाहीसा झाला. यज्ञाचा विध्वंस झाला. दक्ष राजाची दुर्गती झाली. यज्ञ स्वरूपात राहिलाच नाही. यज्ञ नव्हताच तो. मंडळी, यात सुद्धा मला मार्गदर्शन आहे. यात सुद्धा मार्गदर्शन आहे. एखादं कार्य नुसतं दिसायला सात्विक असून उपयोग नाही. यज्ञ तसा विचार केला तर सात्विक कार्य, पण फक्त दिसायला सात्विक असलेलं कार्य उपयोगाचं नाही. ते कार्य करण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा तेवढाच शुद्ध असला पाहिजे. ते कार्य करण्याच्या पाठीमागची भावना सुद्धा तेवढीच चांगली असली पाहिजे. मी घरात पूजा करत असेन आणि पूजेच्या बदल्यात शेजाऱ्याचं ट्रॅक्टर पलटी व्हावं असं मला वाटत असेल, तर तुझी पूजा राहत नाही. राजा दक्षाच्या यज्ञाची दुर्गती झाली.